आता ही बटाटी आहे ना पहिले मी फ्राय करून घेते। आता त्याच्यामध्ये आहे ना कांदा टाकते। बिल बघा ती बघा चादरी खाली कशी झोपली आहे। एक तर पंखा पण बंद आहे। कांदा मस्त भाजलाय बघा। दमालो आपलं मस्त छान झालेलं आहे। नवीन रेसिपी पाहण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा आणि ही घंटी वाजवा। नमस्ते, मी दम आलू बनवते आणि ते पण मी माझ्या पद्धतीने बनवते। त्याच्यासाठी लागणारं साहित्य दाखवते। ही बटाटी घेतली आहे, छोटी छोटी बटाटी आणली आणि आहे ना स्वच्छ धुवून शिजवून साल काढून आता याला आहे ना फक्त असं टोचायचं आहे, असं टोचून घ्यायचं आहे। मी अर्धा किलो बटाटी घेतली आहे, छोटी छोटी आहे। त्याच्यासाठी आहे ना हे 3 कांदे कापून घेतले आहे आणि कांदे आहेत ना एवढे मोठे 3 कांदे होते, म्हणजे हा तुम्हाला दाखवायला ठेवलाय। हे 3 कांदे कापून बारीक चिरून घेतले आहे। ही फ्रेश क्रीम आहे अर्धी वाटी। हे 5 टोमॅटो मी कापून घेतले आहेत। हे असे 5 टोमॅटो होते, ते असे मी 5 कापून घेतले आहेत। त्याच्यासाठी आहे ना आता आपल्याला एकदम मस्त कलरफुल बनवायचं असेल ना तर त्याच्यासाठी आपण कलर नाही वापरायचा। तर त्याच्यासाठी मी आहे ना ही मिरची घेतली आहे, बेडकी मिरची आहे आणि यातलं बी काढून हे मी पाण्यात भिजत ठेवलेली आहे। हे मी ग्रेव्हीसाठी वापरणार आहे। आणि हा गरम मसाला आहे। ही छोटी छोटी पानं तेजपत्त्याची 4 घेतली आहे, एकदम छोटी छोटी आहे। हे 7-8 काली मिरी आहे। हे थोडंसं चक्री फूल आहे। 3-4 लवंग आहे। थोडीशी चिमटीवर बडीशेप घेतली आहे आणि दालचिनीचे तुकडे आहेत 3 छोटे छोटे। त्यासाठी हे काजू घेतले थोडेसे आहेत। हा थोडासा वरून टाकायला गरम मसाला घेतलाय अर्धा चमचा। हे पाव चमचा हिंग आहे, हळद आहे पाव चमचा, चवीपुरतं मीठ घ्यायचं आहे। हा मसाला आहे मिरची मसाला आहे। हे जिरं आहे, ही धना पावडर आहे, ही अद्रकची पेस्ट आहे, ही लसूणची पेस्ट आहे आणि हे मी आहे ना थोडंसं घी घेणार आहे 1 चमचा त्याच्यावरती टाकायला आणि हे तेल आहे। आता मी पहिलं आहे ना हे बटाट्याला आहे ना असं टोचून घेते आणि कांदा टोमॅटो वगैरे सगळं आहे ना फ्राय करायचं आहे। ते मी तुम्हाला फ्राय करून दाखवते। याची सर्व बटाटी आहे ना टोचून घ्यायची, म्हणजे त्याच्यामध्ये आतमध्ये आहे ना मसाला जातो आणि ग्रेव्ही पण जाते आणि खाताना आहे ना खाली बटाटा नाही चवीला लागत, म्हणजे चांगला लागतो। पेटवलाय आणि कढई ठेवली आहे। आता त्याच्यामध्ये आहे ना तेल ओतते। आता तेलामध्ये आहे ना बटाटी फ्राय करायची आहे। त्याच्या आधी थोडंसं बटाट्यामध्ये आहे ना थोडं मीठ टाकते। आता ही बटाटी आहे ना पहिले मी फ्राय करून घेते। बटाट्याला चांगला ऑरेंज कलर येईपर्यंत फ्राय करून घ्यायचा आहे। गॅस एकदम फुल केलेला आहे। बटाटी फ्राय करायला बघा 7 मिनिटं झाली। 7 मिनिटांमध्ये एवढी फ्राय झाली, अजून थोडा कलर यायला पाहिजे। थोडा कलर आला ना की ते भाजी पण छान होते आणि बटाटे खायला पण चांगलं लागतो। एकदम बटाटी मस्त छान झालेत बघा। आणि 10 मिनिटं बरोबर 10 मिनिटं झाली बटाटी फ्राय करायला। नाहीतर आपण कसं माहितीये का पटकन तेलामध्ये टाकतो आणि काढून दाखवतो, त्याच्यामुळे कसं माहितीये का तुम्हाला माहिती नाही पडणार की किती मिनिटं भाजायला लागतात। म्हणून मी आज बरोबर टायमिंग लावून ठेवला। 10 मिनिटांमध्ये ही बटाटी बघा अशी भाजली आहे। म्हणजे तुम्हाला आहे ना तुम्ही बनवताना तुम्ही काय बोलाल, दाखवताना त्यांनी दाखवलं असं पटकन फ्राय करून दाखवली आणि आम्हाला एवढा टाइम भाजायला लागले फ्राय करायला। म्हणून मी आज टायमिंग लावून ठेवला। ती फ्राय चांगली झाली आहे। आता मी काढून घेते आणि दाखवते। बटाट्याला पुरेल एवढं तेल टाकलं होतं। आता थोडा मी तेल टाकते मसाला भाजायला। आता तेलामध्ये गरम मसाला टाकते। आता त्याच्यामध्ये ना
कांदा टाकते. गॅस फास्ट करून हे सगळं कांदा टोमॅटो वगैरे आहेत ना, हे सगळं फ्राय करून घ्यायचं. मग पटापट होतं. कांदा चांगला लाल होईपर्यंत भाजायचा आहे. कांदा फ्राय करते चांगला लाल होईपर्यंत. तोपर्यंत दिल बघते कुठे आहे. दिल बघा, ती बघा चादरी खाली कशी झोपली आहे. दिल एक तर पंखा पण बंद आहे आणि दिल बघा चादरीच्या खाली जाऊन झोपली. तिला गरम पण होत नाही. कांदा मस्त भाजलाय बघा. कांदा असं भाजायचं असेल ना तर बारीक चिरायचं एकदम, लवकर भाजतो. आणि आपण जाड फोडी केले ना कांद्याचे की भाजायला टाइम जातो. आता याच्यामध्ये टोमॅटो पण टाकते. टोमॅटो पण आपल्याला चांगली फ्राय करून घ्यायचे कांद्यामध्ये. आता हे चांगलं भाजून झालंय. आता मी गॅस बंद करते आणि आहे ना मसाला थंड करून त्याची चांगली पेस्ट बनवून दाखवते तुम्हाला. मिरची भिजायला ठेवलेली पाण्यात, ते आता भिजली आहे. आता ती आहे ना मिक्सरला वाटून घेते, त्याची बारीक पेस्ट बनवून घेते. त्याच्यामध्ये हे काजू टाकते. काजूची आणि मिरचीची वेगळी पेस्ट बनवते. आणि एका भांड्यामध्ये हे कांदा टोमॅटोची पेस्ट बनवते. मिरची काजूची पेस्ट बनवून घेतली आणि हे कांदा टोमॅटोची. आता मी तुम्हाला गॅसवर कढईमध्ये करून दाखवते. आता परत गॅस पेटवलाय, कढई ठेवली आहे. आता याच्यामध्ये आहे ना आता सर्व मसाले टाकून बनवते. तेल तापला की त्याच्यामध्ये जिरं टाकायचं. आता तेल तापलंय त्याच्यामध्ये जिरं टाकते. आता त्याच्यामध्ये हिंग टाकायचा. अद्रकची आणि लसूणची पेस्ट. आता याच्यामध्ये ना हे कांद्याची आणि टोमॅटोची पेस्ट टाकते. ही पेस्ट आहे ना चांगली आता शिजायला द्यायची. एकदम तेल सुटेपर्यंत. ही ग्रेव्ही पण आता 6 मिनिटं चांगली शिजवून घेतली आहे. आता याच्यामध्ये आहे ना हे आपली काजूची आणि मिरचीची ग्रेव्ही आहे ती टाकते. आपण याच्यात पाणी टाकून घ्यायचं आहे, पण नंतर घेते. जेव्हा आपल्याला पाणी टाकायचं आहे ना तेव्हा. आता याच्यामध्ये सर्व मसाले टाकून घेते. धना पावडर आहे, हळद आहे, मिरची वाटायला घेतली आहेत ना बिना सालीची. आता याच्यासाठी 1 चमचा फक्त मिरची मसाला टाकते. आता याच्यामध्ये पाणी टाकते. आता याला ना चांगली उकळी यायला द्यायची आहे.
चांगली उकळी आली एकदा की त्याच्यामध्ये आपल्याला बटाटे टाकायचे आहेत. आता आपल्याला जेवढं पाणी पाहिजे असेल ना तेवढं टाकायचं आहे, कारण ते आपल्याला ही ग्रेव्ही सर्व शिजवायची आहे. आता याच्यामध्ये मीठ टाकून घेते. चवीपुरतं मीठ टाकायचं. आता याला चांगली आहे ना उकळी यायला देते. 3 मिनिटं झाली उकळी यायला. उकळी छान आली आहे. आता याच्यामध्ये आहे ना मी हे बटाटे टाकते. सर्व बटाटे याच्यामध्ये टाकून घ्यायचे आहे. अशी एकदम डायरेक्ट ओतायची नाही, कारण ती ग्रेव्ही आहे ना गरम गरम आपल्या अंगावर पण येईल, हातावर उडेल. पण आपण थोडं थोडं एक एक करून असं बटाटा सोडायचं त्याच्यामध्ये. बटाटे टाकले त्याच्यामध्ये. आता याला चांगली उकळी यायला देते. 2-3 मिनिटं आहे ना हे चांगली शिजायला पाहिजे, म्हणजे बटाट्यामध्ये ग्रेव्ही जायला पाहिजे. आता याच्यावरती आहे ना थोडं झाकण ठेवते आणि थोडा गॅस आहे ना मीडियम ठेवते. ग्रेव्ही आपली मस्त छान झाली आहे. आता ह्याच्यामध्ये आहे ना मी क्रीम टाकते. थोडासा गरम मसाला आहे तो वरून टाकते थोडासा. आपण कसुरी मेथी टाकतो ना, तर कसुरी मेथीच्या बदली आहे ना मी मेथीची भाजी आहे ती थोडी अशी वरून टाकते. म्हणजे ही कसुरी मेथी पण हीच असते, पण सुकवलेली असते. आता याच्यामध्ये थोडीशी आहे ना थोडीशी मी साखर टाकते. आता टाकायला पाहिजे अशी नाही, पण आपली जराशी टाकायची थोडीशी, म्हणजे आपल्याला छान लागते जरा भाजी. आणि याच्यामध्ये मी 1 चमचा घी टाकणार आहे. एक चमचा घी टाकते. आपलं दम आलू मस्त छान झाले बघा. आता थोडं आहे ना 1 मिनिटासाठी मी झाकण मारते आणि थोडी वाफ लागायला देते. दम आलू आपलं मस्त छान झालेलं आहे आणि ग्रेव्ही पण मस्त झाली आहे, भरपूर झाली आहे. अशी तुम्ही पण बनवा. आता मी तुम्हाला काढून दाखवते. दम आलू छान झालाय, असं तुम्ही पण बनवा.